पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेचा सावंतवाडीत आज नगराध्यक्ष बबन सळगावकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला। यावेळी नरेंद्र डोंगावर तब्बल 36 शोषखड्डे मारून ही मोहीम सुरू करण्यात आली। आता शहरात अन्य ठिकाणी सुद्धा ही मोहीम राबवण्यात येणार आहे, असे श्री साळगावकर यांच्याकडून सांगण्यात आले। सावंतवाडी पालिकेच्या माध्यमातून शहरातील पाणी पातळी कायम राहावी यासाठी महिनाभरापूर्वी नगराध्यक्ष साळगावकर यांच्याकडून शहरात शासकीय जमिनीत शोषखड्डे तसेच पाणी अडवण्यासाठी आवश्यक असलेली उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला। त्यानुसार आजपासून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी उपनगराध्यक्ष अन्नपूर्ण कोलगावकर, मुख्याधिकारी जयंत जावडेकर, नगरसेवक शुभांगी सुखी, आनंद नेवगी, परिमल नाईक, दीपाली भालेकर, आशिष सुभेदार, गजानन परब, डुमिंग अल्मेडा, दीपक म्हापसेकर, विनोदी काष्ठे आदी उपस्थित होते। शहरामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा याचा शुभारंभ केला आहे। आनंदाची गोष्ट म्हणजे आजच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं आहे की संपूर्ण भारतामध्ये हा कार्यक्रम राबवा। सावंतवाडी नगर परिषद एक पाऊल पुढे नेहमीच राहिली आणि त्याचा शुभारंभ आम्ही आज करतोय। परंतु हा कार्यक्रम गेल्या मे महिन्यातील दुर्भिक्ष बघितल्यानंतर माझ्या मनामध्ये होता की हा कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्याभर पसरावा आणि जिल्ह्यामध्ये एवढा पाऊस पडूनही ह्या जिल्ह्याच्या पाऊस पडून तो पावसाचं पाणी कुठे अडवण्याचे कार्यक्रम घेतले जात नाहीत आणि भविष्यामध्ये हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्राभर पसरावा आणि महाराष्ट्राचं जे दुर्भिक्ष आहे ते ह्याच अशा पद्धतीच्या पाणी अडवा पाणी जिरवा किंवा पाण्यासाठी जे आपण खड्डे मारणे बंधारे बांधणे आपण सावंतवाडी नगर परिषदेने जवळजवळ आत्ता शहरातील तलावात जे नाले आहेत त्या नाल्यावरती 50 कोटी रुपयाचं बरं मोठ्या प्रमाणात जे पाणी येतं ते नरेंद्र डोंगराचं पाणी आपण अडवण्यासाठी 2 बंधारे घालतोय आणि जे उपरल देवस्थान आहे त्या व्हाळावरती एक बंधारा घालतोय। अशा पद्धतीचं काम करून हा भविष्यामध्ये माझं वैयक्तिक मत आहे की संपूर्ण पाण्यावरती ह्या पुढच्या काळामध्ये काम करणं आवश्यक आहे। जे आजचा जे दुर्भिक्ष मे महिन्यात बघितल्यानंतर प्रत्येकाने ह्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सावंतवाडी नगर परिषदेने आज या ठिकाणी शुभारंभ केला।